नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो। आणि आता शिंग्याचा सीझन चालू आहे आणि आज आमच्या घरी पालखी येणार आहे। तर मी चाललो आहे त्या पालखी आणायला। आमच्या वाडीतली माणसं गेलीत पुढे, तर मी पण चाललो आहे। आता अर्ध्यास बहुतेक पालखी आलेली आहे। तर आता आमची शेवटची वाडी आहे आणि आज एंडिंग आहे। आजच्या दुपारनंतर शिपण्याला पालखी जाईल। गावच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे तिथे, आणि अर्ध्यास पालखी आलेली आहे। आणि आपली व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणे मी नवीन व्हिडिओ अपलोड करत आहे त्या तुम्हाला पोचतील। चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया। ओ देव नातो काल पण नातो नाही आता गावात
बजाव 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 जमलं होते काय वाजवत माझीकडनं काय म्हणायचं चांगलं फुकट घाई करतात थोडं भागायचं काय म्हणायचं चांगलं काय म्हणायचं चांगलं